मी अतुल नारायण बावणे, राहणार पिंपळगाव तोटे. मी मल्चिंगचा वापर कपाशीसाठी पहिल्यांदाच केला आणि त्यात मला असे बेनिफिट जाणवले की ज्यावेळेस मी मल्चिंगला पहिलं खत हे 2 महिने 60 दिवसानंतर टाकलं आणि ते टाकल्याच्या नंतर समजा मल्च असल्यामुळं पाणी आणि पावसाच्या आणि हवेच्या न संपर्कात आल्यामुळे 100% खत जे ते पूर्ण झाडाला लागू झालं. म्हणजे माझा जो 3 डोस टाकण्याचा खर्च होता तो एका डोसमध्ये झाला. नाहीतर प्रत्येक वेळेस पाणी आणि हवेच्या याच्या संपर्कात आल्यानं खताचा खूप 10, 20, 30% तर नासाडा व्हायचा. त्यामुळं मी योगदान या कंपनीचं मल्च घेतलं होतं आणि ते 10 एकर मल्च घेतलं होतं मी. पूर्ण 10 एकरसाठी मी कॉटनसाठी त्याचा वापर केला. तर मला सर्वच ठिकाणी त्याचा व्यवस्थित हे वाटलं. मला कंपनीने सांगितलं होतं की सरासरी ही 3 ते 4 महिने जाईल, परंतु आता 6 महिने होऊन गेले जवळ जेमतेम. तर मल्चिंगचा जो थिकनेसपणा आहे आणि जो बाकीचा टिकाऊपणा अजूनही जशाच तशी आहे. म्हणजे अजूनही साहजिक जर पाणी असतं तर डिसेंबर जानेवारीपर्यंत सहजच मला आणखीन उत्पन्न झालं असतं. परंतु पाणी आणि दुष्काळ असल्यामुळं जेमतेम त्यात मला जवळपास सध्या तरी म्हटलं तर एकरी 2-2.5 क्विंटल इतर होतंय, परंतु इथं जेमतेम 8 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज जाण्याची मला शक्यता आहे दिसतं मल्चमुळं. त्यामुळं मावचर, टिकाऊपणा आणि झाडाची सहनशीलता. झाड हे मल्च नसलं तर आपण रेग्युलरली मशागतीमुळे झाड हे ट्रेस खाली येतं आणि त्याची धरण्याची क्षमता आहे ती थोडी लांबच चालते. परंतु मल्च वापरल्यानं आपण त्यात रेग्युलर वापर न गेल्यामुळं झाड आहे त्याच्या पूर्ण व्यवस्था आणि त्याचं हे कन्फ्युजन तयार न झाल्यामुळं ते झाड पूर्णपणे फोकस ह्या माल धरण्यावर आणि साईजवर करतं. त्यामुळे याचा जो वजन ते पूर्ण शेंड्यापर्यंत माल लागलेला असं नाही की अर्ध्या झाडाला माल आहे. बाकी इतरत्र पाहिलं तर अर्ध्या कॉटनलाच माल आहे, अर्ध्या झाडापर्यंत. आणि इथं हे पाहिलं तर भरपूर आहे. परंतु त्यात मग सांगायचं झालं तर मल्चमुळं काय झालं, आणखीन त्यांच्या कंपनीनं रेग्युलरली माझ्या संग फीडबॅक ठेवला आणि त्यामुळं आणखीन मला त्यासाठी त्यांनी मला गाव केलं. आणि बाकीच्या इतर शेतकऱ्यांनाही सांगू इच्छितो, कॉटन आणि इतर समजा तूर डाळी झाल्या, इतर पिकं जे 12 महिने जे रेग्युलर चालणार आहे आणि जे रेग्युलरली हार्डवर्क करण्याची पिकं आहे त्यासाठी टोटल पिकासाठी मल्च करणं फायद्याचं आहे. कारण स्प्रेचा पण खर्च वाचतो आणि खतही टाकले त्याचे डोस मागं वाचतं आणि मेहनत, विशेष म्हणजे अंग मेहनत ते पण वाचतं. मेहनत केली नाही तर शरीराची इम्युनिटी खर्च होत नाही आणि त्यामुळे हॉस्पिटलला जायची गरज पडत नाही. एक माझं एक त्यात मलाही माझे पर्सनली मला हे जाणवलं पाहिजे. धन्यवाद.